नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणचा लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। आता पाहूया सविस्तर बातम्या। कोकणात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे खेड तालुक्यातील कशेडी घाटातील नव्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर मोठी दरड कोसळल्याची घटना घडली आहे। दरडीसह मोठ्या प्रमाणात माती आणि दगड रस्त्यावर आल्याने महामार्गावरील वाहतूक तात्पुरती पूर्णपणे बंद करण्यात आली आहे। घटनेनंतर पोलीस, महामार्ग प्रशासन आणि संबंधित यंत्रणांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत बचाव आणि रस्ता साफसफाईचं काम सुरू केलंय। सुरक्षेच्या दृष्टीने दोन्ही बाजूंची वाहतूक थांबवण्यात आली असून वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात। सततच्या पावसामुळे डोंगरकडांवरून दरड कोसळण्याचा धोका वाढला असून प्रशासनाने नागरिकांना आणि प्रवाशांना अत्यावश्यक कामाशिवाय घाटमार्गावरील प्रवास टाळण्याचं आवाहन केलंय। पावसाचा जोर कायम असल्याने परिस्थितीवर प्रशासनाकडून लक्ष ठेवलं जात आहे। सिंधुदुर्गामध्ये गेल्या 2 दिवस मुसळधार पाऊस पडतोय। रविवारपासून मुंबईत देखील पाऊस सुरू आहे। त्यामुळे मुंबईवरून येणारी मंगलोर आणि कोकण कन्या एक्सप्रेस 3 ते 4 तास उशिराने धावते आहे। त्यामुळे प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय। याचा आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी। दोन दिवस मुसळधार पाऊस पडत आहे। याचा फटका कोकण रेल्वेच्या वेळापत्रकावर देखील झाला आहे। आपण कणकवली रेल्वे स्थानक आहोत। कणकवली रेल्वे स्थानकावर आज सकाळी ही जी मेंगलोर एक्सप्रेस आली आहे ती सकाळी 6च्या दरम्यान येते। ती आता 10 वाजले आहेत, म्हणजे तब्बल 4 तास ही गाडी उशिरा धावत आहे। तशाच पद्धतीने कोकण कन्या एक्सप्रेस आहे, ही देखील गाडी उशिरा धावत आहे। एकंदरीत ती गाडी देखील 3 ते 4 तास उशिरा आहे। तशाच पद्धतीने इथे जाणारी जी मांडवी गाडी ती देखील उशिरा नेहमी धावत आहे। दोघांचाही मांडवी आणि कोकणकरांचा एकच ट्रॅक असल्यामुळे ते दोन्ही गाड्या ह्या उशिरा धावत असतात। त्यामुळे आपण बघतोय की बहुसंख्य जे आता प्रवासी आहेत ते गाडी उशिरा असल्यामुळे त्रस्त आहेत। एकंदरीत ह्या संपूर्ण परिस्थितीचा आढावा आपण घेत आहोत। सकाळपासून या जे प्रवासी होते ते इथे लवकर आपण गावी पोहोचणार या दृष्टिकोनातून आले होते, पण आपण बघतोय की खूप उशिरा या गाडी झाल्यामुळे काही प्रवासी त्रस्त झाले आहेत। काही बाहेर गावी जाणारे प्रवासी होते, त्यानंतर काही अन्य ठिकाणी जाणारे होते। काका, तुम्ही उशिरा गाडी झालेली आहे, किती वेळ उशीर झाला गाडी? स्टाफ निश्चितच 4 तास उशीर झाला असं त्यांनी सांगितलेलं आहे। काही अन्य देखील प्रवासी आपल्याला सोबत आपण त्यांना विचारणार आहोत नेमका किती उशीर झाला आहे। मंगलोर गाडी रात्री 11 वाजता सुटली ती। किती वाजता आली कणकवलीमध्ये? आता 11:30ला आहे, 10:30 आली। किती उशीर झाला एकंदरीत? जवळजवळ 13-12.5 तास झालेत। गाडी. हो बाकी काय सांगाल, उशीर झाला गाडीला? होय, उशीर झाला खूप। होय, गाडीला किती उशीर झाला आहे? कुठली गाडी होती आणि किती उशीर झाला? मंगलोर आता
खेडला दरड कोसळलेली ना, सांगत होते त्यामुळे मग 2-3 तास लेट आहे. 2-3 तास लेट झाली आहे. पाऊस आहे जोरात. हो, पाऊस पण जोरात आहे. इथे तर पाऊस जोरात असल्यामुळे उशीर झालेला आहे. काही आजोबा आजोबा किती उशीर झालाय गाडीला? 4 तास झाले. 4 तास झाले. 6:30 तरी पोचली पाहिजे होती ना. म्हणजे 4 तास झाले, 6ला पोहोचली पाहिजे. काही महिला किती उशीर झालाय गाडीला? एकत्रित किती उशीर झालाय? 4 तास लेट झाले. कोणती गाडी होती? ही मंगलोर 4 तास. सुपरफास्ट. म्हणजे 4 तास उशिरा गाडी होती, मेंगलोर गाडी होती. आणि आता जे प्रवासी आहेत ते लवकरात लवकर आपल्या घरी जाण्यासाठी पाऊस देखील पडतो आहे, त्यामुळे कोकण रेल्वेचं जे वेळापत्रक आहे ते काहीसं आपण बघतोय की उशिरा झालेलं आहे. 3 ते 4 तास ज्या गाड्या उशिरा धावताना आपल्याला दिसत आहेत. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण लाईव्ह, कणकवली. सावंतवाडी तालुक्यातील सांगेली, आरोस दांडेली, निगुडे, ओटवणे, आंबोली, चौकुळ गावात वाऱ्यासह पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं अनेक ठिकाणी पडझड नुकसानी झाली आहे. यामुळे अनेकांचं मोठं नुकसान झालं असून रविवारी सुट्टी दिवशी देखील महसूल यंत्रणा पंचनामे करण्यासाठी ऑन फील्ड कार्यरत आहे. तहसीलदार श्रीधर पाटील यांनी चौकुळ, सांगेलीसह इतर नुकसानग्रस्त भागाची जातीनिशी पाहणी करत नुकसानग्रस्तांना धीर दिला. अयोध्या राम मंदिर देणग्यांमध्ये हजारो कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप करत कुडाळमध्ये महाविकास आघाडी कमालीची आक्रमक झालेली पाहायला मिळाली. कुडाळ शहरातील श्रीदेव मारुती मंदिर इथं तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं रविवारी सायंकाळी 5 वाजता भव्य महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. राम मंदिराच्या नावावर झालेल्या भ्रष्टाचाराचा निषेध करण्यासाठी सर्वपक्षीय कार्यकर्ते स्थानिक मोठ्या संख्येनं गोळा झाले होते. माजी आमदार वैभव नाईक यांनी सत्ताधारी आणि मंदिर प्रशासनावर थेट हल्लाबोल केलाय. 1989 सालापासून देशातील जनतेच्या भावना या राम मंदिराशी जोडल्यात. लोकांनी श्रद्धेनं हजारो कोटी रुपये दिलेत, मात्र लोकांच्या या पवित्र भावनांशी खेळ खेळला गेलाय, असा घणाघात नाईक यांनी केलाय. 1989 पासून राम मंदिराचं आंदोलन सुरू आहे आणि यामध्ये लोकांच्या, प्रत्येक हिंदूंच्या यामध्ये श्रद्धा होत्या, प्रत्येक हिंदूंची भावना होती आणि त्यामुळे हजारो कोटी रुपये राम मंदिरासाठी लोकांनी काही लोकांनी आपली प्रॉपर्टी विकून श्रद्धेने पैसे दिले होते आणि या श्रद्धेचा बाजार पहिल्यापासूनच सुरू होता, परंतु तो गेल्या 3-4 महिन्यामध्ये उघड झाला आणि खरं तर ह्यांना जे आरोपी होते, जे चंपतराय, जे त्या देवस्थानाचे प्रमुख होते,
त्यांच्यावर अजूनही कुठलीही कारवाई केली नाही आणि त्यामुळे खरं तर हिंदूंचा आमच्या सर्वांचा भावनेशी खेळ केलेला आहे आणि त्यासाठी कुडाळातील सर्वपक्षीय आणि महाविकास आघाडीच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलं होतं. जोपर्यंत ह्या लोकांना शिक्षा होत नाही, त्यातले पैसे कुठे गेलेत हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे. वीज नसल्यानं 2 दिवस दोडामार्ग अंधारात आहेत, त्यामुळे संतापलेल्या नागरिकांनी भर पावसात आंदोलन छेडलंय. पाहूया. पावसाळा म्हटलं की दोडामार्ग तालुका वीज वितरणचा भोंगळ कारभार नेहमी चव्हाट्यावर येतो. गेले 3 दिवस आज झाले मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी झाडं उन्मळून पडलेली आहेत आणि विद्युत वाहिन्या आहेत ह्या पूर्णपणे तुटून पडलेल्या आहेत. त्यामुळे वीज वितरणचा भोंगळ कारभार याला दोडामार्ग नागरिक किंवा पूर्ण दोडामार्ग तालुक्यातील जनता ही त्रस्त झालेली आहे आणि आज या ठिकाणी थेट पावसात भिजत आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी सरपंच सेवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस व पूर्ण दोडामार्गची जनता या ठिकाणी आज थेट पावसात भिजत या ठिकाणी आंदोलन करते. आपल्या पाठीमागे दिसत आहेत प्रवीण गवस आहेत. नेमकं काय वीज वितरणचा कारभार आहे? वीज वितरणकडून माहिती घेतल्यानंतर समजते की त्यांनी 75% कामे पूर्ण केलेली आहेत. नक्की 75% कामे कोणासाठी पूर्ण केलेले? अधिकाऱ्यांनी दिलेला निधी हा घशात घातलेला आहे असा माझा आरोप आहे. निश्चित स्वरूपामध्ये आज आपण या ठिकाणी पाहत आहे की दोडामार्ग तालुक्यामध्ये गेले 3-4 दिवस सतत वीज पुरवठा खंडित होत आहे आणि पूर्ण दोडामार्ग तालुका हा काळोखात आहे आणि त्यामुळे व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, विद्यार्थी वर्गाचं नुकसान झालेलं आहे. या सगळ्यामुळे जनता त्रस्त झालेली आहे. त्यामुळे जनतेसाठी आम्ही आज या ठिकाणी पावसात भिजून आंदोलन करायचं. कारण प्रत्येक वेळी आपण त्यांच्या कॅबिनमध्ये बैठका होतात पण बैठकामधून निष्पन्न काय होत नाही. दिलेला निधी हा पावसाच्या पाण्यात वाहून गेलेला आहे असा माझा थेट आरोप त्यांच्यावर आहे. परिस्थितीमध्ये तात्काळ त्या ठिकाणी उपाययोजना करण्यासाठी जी यंत्रणा लागते ती त्या ठिकाणी उपलब्ध करून ठेवा अशी वेळोवेळी मागणी केलेली होती. परंतु आत्तापर्यंत त्यांनी अशी यंत्रणा कुठेही उपलब्ध करून ठेवलेली नाही. ग्रामीण भागात तर पूर्णपणे आज लाईट नाही. शहरामध्ये तर 3 दिवस आज लाईटीचा खेळखंडोबा होता. व्यापारी त्रस्त झालेले आहेत. त्या व्यापाऱ्यांना सुद्धा या वीज वितरणने त्यांच्या झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई देण्यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी त्यांच्याकडे मागणी करत आहोत. इथले तहसीलदार म्हणा किंवा प्रशासन म्हणा आपत्ती व्यवस्थापन संदर्भात त्यांनी कोणतं नियोजन केलं या संदर्भात आपल्याला काय माहिती आहे का? आपत्ती व्यवस्थापनाची बैठकच झाली नाही तर त्या नियोजनाचा प्रश्नच येत नाही. संबंधित विभाग असतील, PWD असेल, MSCB असेल, या संबंधित विभागांना योग्य त्या सूचना देणं आणि त्यांच्याकडून योग्य ती कारवाई करून घेणं ही या प्रशासनाची जबाबदारी होती. पण त्यांनी ती पूर्ण केल्याने नसल्यामुळे ही वेळ आलेली आहे. आपण थेट आज दोडामार्ग वीज वितरणचं जे कार्यालय आहे या ठिकाणी आज आपण आहे. या ठिकाणी संतप्त झालेल्या नागरिकांनी कर्मचाऱ्यांना थेट बाहेर काढलेलं आहे. जोपर्यंत वीज वितरणचा लाईटचा जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत तुम्ही थेट ऑफिसमध्ये बसायचं नाही असा थेट संतप्त या नागरिकांनी या ठिकाणी मोठा हे घेतलेलं आहे. गवसजी काय सांगाल? आज आपण या ठिकाणी ऑफिसमध्ये थेट घुसून या कर्मचाऱ्यांना बाहेर काढलेलं आहे, काय सांगाल? साहेब, आज 5 दिवस आले दोडामार्ग तालुक्या पूर्ण अंधारामध्ये ठेवलेला आहे. एका व्यक्तीचा विषय नाही, हा पूर्ण दोडामार्ग तालुक्याचा विषय आहे. आज 5-5 मिनिटाला लाईट जातो म्हणतायत आणि 3-4 दिवस लाईट नाही आहे. आज विद्यार्थ्यांचा एज्युकेशनचा प्रॉब्लेम आहे, सरकारी कर्मचाऱ्यांचा प्रॉब्लेम आहे. मे महिन्यामध्ये काय करत होते आणि हा दोडामार्ग तालुक्याचा विषय आजचा विषय नाही आहे. हा दोडामार्ग तालुक्याचा 10 ते 15 वर्ष विषय चालू आहे. मग पालकमंत्र्यांनी थोडंफार लक्ष द्यायला पाहिजे की नाही? पालकमंत्री सावंतवाडीपर्यंत येऊन जात आहेत, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतात, दोडामार्ग तालुक्याचा विषय का घेत नाही अजून नाही आहे? हा वीजचा प्रॉब्लेम हा महत्त्वाचा विषय वाटत नाही का त्यांना? खूप त्रासलेला आहे आणि हे ना इथं MSCBचं पळकटूपणा चालू आहे. आज अधिकारी एक पण आलेला नाही आहे. पक्षाचे ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय गवस आहेत. गवसजी काय सांगाल? या ठिकाणी आज आपण थेट कर्मचाऱ्यांना बाहेर काढले, काय सांगाल? आपण बघितलं गेले वर्षभर किंवा गेली 2 वर्ष ह्या सातत्याने वीज काम केलेलं आहे. वीज जे पावसाळ्यापूर्वी काम करणं गरजेचं असतं, ज्या ठिकाणी आवश्यक त्या ठिकाणी काम केलेलं नाही आणि जर काम केलं असेल तर कोट्याधी रुपयाचे निविदा मंजूर करून त्यांनी कोट्याधी रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे. माझा स्पष्ट आरोप आहे. जर झालं असतं तर आज वीज वितरण व्यापाऱ्यांचं नुकसान होतं, विद्यार्थ्यांचं नुकसान होतं, ग्राहकांचं नुकसान होतं. अनेक वीज उपकरणं ही निकामी झालेली आहे आणि त्यांनी या वीज ग्राहकांच्या साठी सातत्याने आंदोलन केलं पाहिजे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आज जे आंदोलन उभारलेलं आहे त्या आंदोलनाला माझा संपूर्णपणे पाठिंबा आहे. गेली 5 दिवस झाले लोक सगळे अंधार आहेत, लोक आंदोलन करतात. काही चुकीचं नाही, कारण लोकांची उग्र भावना आहे आणि जे काही अडचणी दोडामार्गमध्ये आहेत
शासनाने आतापर्यंत या विभागामध्ये कोट्यवधीची निधी दिलेला आहे, तरी पण खालचे अधिकारी ती गोष्ट इम्प्लिमेंट करत नाही, खालीपर्यंत व्यवस्थित होत नाही. नक्कीच आपण अधिकाऱ्यांना याचा जाब विचारूया. आदरणीय इकडचे स्थानिक आमदार म्हणा किंवा पालकमंत्री साहेबांना नक्कीच आम्ही हा विषय जाऊन आता सर्व पक्षीय मिळून आम्ही साहेबांना सांगणार आहोत की कारण शासनाची कोट्यवधी निधी येते इकडे, पण खालचे अधिकारी ते व्यवस्थित इम्प्लिमेंट करत नसल्यामुळे हा प्रश्न निर्माण होतोय. गेली 5 दिवस या ठिकाणी एकही कर्मचारी या ठिकाणी फिरून गावागावामध्ये फिरकलेला नाही आणि बघत पण नाही. या ठिकाणी मोठी समस्या या ठिकाणी निर्माण झाली आहे, म्हणून हा लोकांचा उद्रेक पाहायला मिळतो. या ठिकाणी 4 दिवस झाले आम्ही त्यांना सकाळपासून आम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, पण अजूनपर्यंत ते वायरमॅन पोचलेला नाही. आणि 4 दिवस झाले आम्हाला पाणी नाही, मोटर चालू होत नाही. म्हणून माझी एवढीच एक अपेक्षा आहे की मणेरी धनगरवाडीमध्ये आणि आमच्या धनगरवाडीलाच जास्त प्रॉब्लेम आहे. म्हणून मी काय म्हणतो, मणेरी आमची जी मणेरी आहे ती एवढी मोठी वाडी आहे आणि एवढा मोठा गाव आहे, तिथे एक वायरमॅनने होऊ शकत नाही, तिथे 2 वायरमॅन कंपल्सरी द्यायलाच पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे महावितरणला. ग्रामीण भागातील जे काही शासकीय यंत्रणा ज्या काम करतात, म्हणजे ग्रामसेवक म्हणा, तलाठी म्हणा, बँका म्हणा, पोस्ट ऑफिस म्हणा, यासुद्धा खंडित होत आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील संपूर्ण जनतेला किंवा दुर्गम भागातील जे गाव आहेत त्या जनतेला पूर्णपणे त्रास सहन करावा लागतो. गेले 5 दिवस आमच्याकडे कंटिन्यू लाईट नाही आहे, याचा आम्हाला खूप त्रास होतो. कारण आमचं बाजारात दुकान पण आहे, दुकानात पण आम्हाला राहायला त्रास होतो. त्याचा आम्हाला माहिती नाही आहे. कर्मचारी झाडं वगैरे काय हे करायचं, असे 2 वर्ष झाली यांचा असंच कंटिन्यू चालू आहे. आणि ह्याचा त्यांनी पुरेपूर यांचा काय तो बंदोबस्त करून आम्हाला लाईटीचं सुरळीत काय ते हे करून द्यायचा. दुसरी गोष्ट, 5 दिवस लाईट नाही आहे, जनतेचे हाल अपेष्टा होतात. लहान मुलं आहेत, लहान बाळं आहेत, त्यांना लाईट नसल्यामुळे त्रास उद्भवतो. त्याचबरोबर दुकान आहे आमची बाजारपेठेमध्ये, आमचं नुकसान भरपाई आता कोण देणार आहे? या दुकानामुळे लाईट नसल्यामुळे आमची नुकसान भरपाई या 5 दिवसाची कोण देणार आहे? जोपर्यंत या वीज वितरणचा तोडगा निघत नाही, जोपर्यंत दोडामार्ग तालुका अंधारात आहे, तो पूर्णपणे प्रकाशित होत नाही, तोपर्यंत आमचं हे आंदोलन थेट चालूच राहणार आहे. कोकणसार लाईव्हसाठी लव परब, दोडामार्ग. देवगड इथं BLO प्रशिक्षणादरम्यान कणकवलीचे प्रांताधिकारी जगदीश कातकर यांनी कर्मचाऱ्यांविषयी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याच्या निषेधार्थ राज्य सरकारी निमसरकारी कर्मचारी समन्वय समिती सिंधुदुर्गच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्गातील तब्बल 26 कर्मचारी संघटना एकवटल्या. कर्मचारी कुणाचा गुलाम नाही, सर्व कर्मचाऱ्यांना सन्मानाने वागणूक, सर्व कर्मचाऱ्यांचा सन्मान. या आंदोलनाची दखल घेत पालकमंत्री नितेश राणे यांनी समन्वय समितीच्या शिष्टमंडळाशी कणकवली इथं सविस्तर चर्चा केली. सकारात्मक तोडगा निघाल्यानं आंदोलन स्थगित करण्याची घोषणा करण्यात आली. बैठकीत पालकमंत्री नितेश राणे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की कर्मचाऱ्यांचा अपमान करणाऱ्या अधिकाऱ्यांना सिंधुदुर्ग जिल्ह्यात थारा नाही, अशा अधिकाऱ्यांची लवकरच उचल बांगडी होईल, हा माझा शब्द आहे. पुढे ते म्हणाले, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कर्मचारी आणि जनता हे माझं कुटुंब आहे. कर्मचाऱ्यांच्या सन्मानाशी कोणतीही तडजोड केली जाणार नाही. उद्धटपणे वागणाऱ्या अधिकाऱ्यांना अजिबात पाठीशी घातलं जाणार नाही. यावेळी समन्वय समितीचे अध्यक्ष राजन कोरगावकर, राज्य नेते सखाराम सकपाळ, सचिव सत्यवान माळवे, नरसू रेडकर, वामन तर्फे, दिनेश म्हाडगूत, सुहास सावंत, संदीप कदम, राजू वजराटकर, जगदीश गोगटे, जयेंद्र चव्हाण, सचिन मदने, संदीप मिराशी, निकिता ठाकूर, सोमनाथ शेंगाळे, लक्ष्मण वळवी, सुशांत मरगस, निलेश ठाकूर, टोनी म्हापसेकर, हनुमंत वाळके, सुभाष गावकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. रायगड जिल्ह्यात गेल्या 48 तासांपासून मुसळधार पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. जिल्ह्यातील जनजीवन मोठ्या प्रमाणात विस्कळीत झालंय. सततच्या पावसामुळे अंबा, सावित्री आणि कुंडलिका या प्रमुख नद्या धोक्याची पातळी ओलांडून वाहत आहे. नदीकाठच्या परिसरात सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून प्रशासन परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून आहे. दरम्यान माणगाव, तळा, रोहा आणि अलिबाग तालुक्यातील काही आदिवासी पाड्यांमध्ये झोपड्या कोसळल्याची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागानं दिली आहे. सुदैवाने जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही, मात्र बाधित कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम सुरू आहे. रोहा तालुक्यातील भिसेखिंड इथं दरड कोसळल्यामुळे काही काळ वाहतूक पूर्णपणे बंद ठेवण्यात आली होती. प्रशासन आणि संबंधित यंत्रणांकडून रस्ता सुरळीत करण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. याशिवाय मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते.
कोकणची कला म्हणून ओळख असलेल्या दशावतार कलावंतांना न्याय द्यावा अशी बातमी कोकणसात लाईव्हच्या माध्यमातून प्रसारित करण्यात आली होती। या बातमीची दखल पालकमंत्री नितेश राणे यांनी घेत जिल्ह्यातील दशावतार कलावंतांना बोलावून घेत त्यांच्याशी चर्चा केली। कलावंतांच्या मागण्या समजून घेत राज्याच्या सांस्कृतिक मंत्र्यांशी याबाबत चर्चा करण्यासह नाट्य पोशाखासाठीचा निधी, वृद्ध कलावंतांच्या मानधन कोट्यात वाढ करून देण्याचा शब्द पालकमंत्री नितेश राणेंनी दशावतार कलावंतांना दिलाय। कणकवली येथील कार्यालयात ही बैठक पार पडली। यावेळी दशावतार कलावंतांच्या मागण्यांबाबत सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्याशी बोलून तोडगा काढण्याचं आश्वासन मंत्री नितेश राणेंनी दिलंय। तसेच सिंधुरत्न योजनेतून कलाकारांच्या नाटकातील पोशाखासाठी निधी देण्याची तजवीज करून देण्यासह वृद्ध कलावंतांच्या मानधनासाठीचा कोटा वाढवून देण्याचा शब्द पालकमंत्री नितेश राणेंनी दिलाय। वयोवृद्ध कलाकार आहेत जे गेले पण त्यांना मानधन वयोवृद्ध मिळालं सुद्धा नाही। त्यांना सांगायला लागेल तुमचा कोटा वाढवा आणि तिथे वृद्ध कलाकारांना जास्त द्या, ते मी करून देतो। ते काय तो आपला तो ओळखीतले आता सांस्कृतिक मंत्र्यांकडून मी करून देतो त्यामध्ये। आपला लहान मुलाचा वेळ आमच्यासाठी कलाकारासाठी आपण दिला आणि भेट घेतला, याबद्दल माझ्या सिंधुदुर्ग दशावतारी कार्मिकांच्या वतीनं मी अत्यंत आपला आणि आम्ही सर्व कलाकारांचे आभारी। यावेळी दशावतार कलावंतांनी मंत्री नितेश राणेंचे तसेच कलावंतांना न्याय द्यावा ही बातमी प्रसारित केल्याबद्दल कोकणसात लाईव्हचे आभार मानले। पालकमंत्र्यांनी शब्द दिल्यानं या कलावंतांनी समाधान व्यक्त केलंय। नमस्कार, मी दत्तप्रसाद शेणई, दशावतार लोककलेतील एक पूजक। मला सांगायला आपल्याला आवडेल या व्हिडिओच्या माध्यमातून की दिनांक 3 रोजी कोकणसात लाईव्ह यांनी माझा एक छोटासा व्हिडिओ प्रसारित केला होता, ज्यात दशावतार लोककलावंतांच्या मागण्या माननीय आशिषजी शेलार सांस्कृतिक मंत्री यांनी मान्य केल्या होत्या, पण त्याची कार्यवाही अजून झाली नाही याबाबतचा व्हिडिओ होता। त्यात सर्व लोकप्रतिनिधींना आम्ही आव्हान केलं होतं। हा व्हिडिओ आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांनी पाहिला आणि आपल्या पीएनना आम्हाला संपर्क करायला सांगितला। गौरव शिर्के यांना कॉल आला, गौरव शिर्के यांनी माझा संपर्क नंबर दिला, आमचं बोलणं झालं आणि आज आम्हाला कणकवलीमध्ये प्रहार ऑफिसला त्यांनी भेट दिली। ज्या भेटीअंती सांस्कृतिक मंत्री महोदयांशी आम्ही वार्तालाप करू आणि आपल्याला याचं उत्तर नेमकं देऊच म्हणाले। पण त्याचबरोबर दशावतार राजाच्या अंगावर मुकुटापासून बुटापर्यंत जो पोशाख आहे, या पोशाखासाठी सिंधुरत्न व इतर कुठल्या तरी योजनेअंतर्गत आपल्याला भरघोस निधी देऊ। त्याचबरोबर वृद्ध मानधन जे मिळतं, सिंधुदुर्गातील आपल्या दशावतार कलावंतांची संख्या जास्त असल्यानं तो कोटा आमच्यासाठी स्पेशल ठेवावा आणि जास्तीत जास्त द्यावा अशी आम्ही विनंती केली। या विनंत्या आमच्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत, त्याबद्दल मी माननीय नितेशजी राणे साहेब यांचे मनपूर्वक आभार मानतोय। त्याचप्रमाणे कोकणसात लाईव्ह यांनी आमचा हा व्हिडिओ प्रदर्शित करून नितेश साहेब यांनी आम्हाला बोलवलं, त्यासाठी मी कोकणसात लाईव्ह यांचे सुद्धा आभार मानतोय। समस्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आम्ही संघटित असणारे 1,500 ते 2,000 कलाकार यांच्या वतीनं पुन्हा सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद। सावंतवाडी नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष उमाकांत वारंग यांना गढूळ पाणी आल्यानं ते चांगलेच आक्रमक झाले। लोकांच्या जीवाशी का खेळता, जर हानी झाली तर जबाबदार कोण, असा सवाल त्यांनी केलाय। मुख्याधिकारी यांना भेटण्यासाठी ते गढूळ पाणी घेऊन आले होते, मात्र ते अनुपस्थित असल्यानं प्रशासकीय अधिकाऱ्यांची त्यांनी भेट घेतली। यावेळी परिस्थिती न सुधारल्यास नगर परिषदेवर मोर्चा घेऊन येणार असा इशारा वारंग यांनी दिला। आणि हे जर तुम्ही प्यायला नाही देतात नागरिकांना, तर उद्या सकाळी रोगराई झाली तर जबाबदार नगरपालिका सांगते शुद्ध पाणी द्या, शुद्ध द्या, डास बिरकोल तुम्हीच सांगता आणि आम्ही अशुद्ध पाणी पाठवता नगरपालिकेचं। लिकेज होता तर तुम्ही बंद करायचं ना पाणी, लोकांना सांगायचं नको बाबा आता 4 दिवस पाणी मिळणार, लिकेज आहे त्यातून मळ किंवा घाण येऊ शकते। ह्याच्यात काय काय येईल, कोणाला लोकांचे पाईप सोडलेले आहे त्याचे ड्रेनेजचे, त्याचं सुद्धा पाणी आम्ही पिलं ते आधी, आता परत डॉक्टरना आम्हाला दाखवायला पाहिजे साहेब। हे जर नाही झालं तर आम्ही पुढे मोर्चा घेऊन येणार। हो सगळ्या बॅरिकेड लावा ना, तिथे काम चालू आहे, लोक आतमध्ये जाणार मदत करायची कामं असली तर लाईट वाल्यांचं जरा पाऊस लागला की लाईट बंद।
लिकेज तर ठीक आहे. त्यांच्या बाजूला फक्त काम मॅडम आज दोन्ही पाईपलाईन आणि गॅस एका वेळी चालवल्यामुळे सवंत वाट लागली सवंत. तुम्ही 100% आज हे सगळं पाणी उद्या आम्हाला नाही येणार, लक्षात घ्या. ऐकून घेतो. वॉशआउट करा संध्याकाळी हवं तर. नाही आज काम झाल्यावर वॉशआउट करा मी सांगतो तुम्हाला, आणि उद्या सकाळी क्लिअर पाणी जाऊ दे. क्लिअर पाणी झालं की तुम्ही पाण्याचा नमुना घ्या, साहेबांना दाखवा. नुसतं झालं गेलं बरोबर पोचलं सगळ्यांना. गेली 4 दिवस आधी खासकेलवाड्यात आमच्या त्या साईडला पाणी नाही, भर पावसात पाणी नाही. ही दुर्भाग्याची गोष्ट. ते म्हणजे काल 2 दिवस पाणी आलं, ते आता मुख्याधिकारी म्हणजे ज्या अंधारे साहेबांकडे आम्ही बाटलीतून पाणी दिलं. अक्षरशः पाणी एकदम गढूळ, म्हणजे लहान मुलांनी किंवा आम्ही जरी पिलं तर आरोग्याला धोका. आपण इकडे नगरपालिका स्वच्छता करा, हे करा, ते पाणी विकून त्या वगैरे येतो, आणि पाणी जर नगरपालिका गढूळ सोडत असेल तर याला जबाबदार कोण? आम्ही नगरपालिकेलाच धरणार. आणि इतकी वर्ष कधी आम्ही बघितलं नाही हे भर पावसात एवढं पाणी गढूळ, आणि हे स्वतः नमुना आणून दाखवला. तो जर टेस्टिंगला जरा पाठवायला सांगा ना, नाही तर सगळ्यांनी पाणी पिऊन तरी बघा ते. आता साहेबांनी आम्हाला सांगितलं की त्यांना मी सांगतो, पण तुम्ही सांगता तर ठीक आहे ना. तुम्ही काय सांगितलं तिथे काम चालू असल्यामुळे आलं, मग तुम्ही पाणी सोडू नका ना. लोकांच्या जीवाशी कशाला खेळताय? आणि ज्या ज्या वार्डात जिकडे काम चालू आहे ना तिथे आम्ही रिक्षा फिरवणार की अमुक वार्डात जिकडे काम चालू आहे त्याच्यामुळे 1-2 दिवस बाबा हे पाणी असं येईल. सूचना त्याला केली, सूचना त्यांनी मान्य केली आणि त्याप्रमाणे आपण फॉलो घेतो असं त्याने सांगितलं. प्रॉपर्टीमध्ये खड्डे मारून ठेवले, ते सुद्धा तसेच उघडे आहेत. तर त्याच्यामध्ये पाणी भरतंय, सगळं उंदीर वगैरे नाचतायत, घुशी नाचतायत, आणि आमच्या स्वतःच्या प्रॉपर्टीमध्ये हे गॅस पाईपलाईन खोदाई करून आमच्या प्रॉपर्टीचं नुकसान केलंय. त्याला जबाबदार कोण? गॅस पाईपलाईन की नगरपालिका? भाजपच्या माध्यमातून तसेच भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते विशाल परब यांच्या संकल्पनेतून तळवडे इथं शैक्षणिक साहित्य वाटपाचा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी भाजपची ही ज्ञानसेवा असल्याचं उद्गार यावेळी परब यांनी काढले. या उपक्रमांतर्गत जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा तळवडे क्रमांक 1, 2 आणि 4 तसेच श्री जनता विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय तळवडे येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. भाजप युवा नेते विशाल परब, जिल्हा परिषद सदस्य संदीप गावडे, उपसभापती गौरव मुळीक यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी सभापती पंकज पेडणेकर, ग्रामपंचायत सदस्य दादा परब, बाळू साळगावकर, शंकर सावंत, केतन आजगावकर, धीरेंद्र मापसेकर, सिद्धेश तेंडुलकर, ज्ञानेश्वर गोडकर, रवींद्र परब, सुशांत गावडे आदींसह उपस्थित होते. सावंतवाडी तालुक्यातील चौकुळ, मराठवाडी, बेरडकी इथं झालेल्या वादळात तेथील रहिवाशांचं मोठं नुकसान झालं. बेरडकी येथील नुकसानग्रस्त कुटुंबांना शिवसेना आमदार दीपक केसरकर यांच्या माध्यमातून जीवनावश्यक वस्तू तसेच आर्थिक स्वरूपात मदत करण्यात आली. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख दिनेश कावडे, सावंतवाडी पंचायत समिती सभापती सुष्मिता जाधव, अभिजित मेस्त्री, युवा सामाजिक कार्यकर्ते आनंद उर्फ नंदू गावडे, बबन रेडकर, धनंजय गावडे, निखिल गावडे, यश गावडे, साई नाईक, उत्तम नाईक तसेच इतर शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार दीपक केसरकर यांनी घटनास्थळी भेट देऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आणि लवकरात लवकर शासकीय मदत मिळण्याच्या दृष्टीनं तहसीलदारांना तातडीनं पंचनामा करण्याचे आदेश दिले. आज या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती आल्यामुळे आमच्या या बेरड समाजाचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि ही माझी आजी घर पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. पूर्ण त्या घराच्या पूर्ण थांबड्या गेल्या, पूर्ण घर पडलं. या आजीला आमच्या या शिवसेना पक्षाकडून आमदार दीपकबाईच्या माध्यमातून आम्ही तिला 10,000 रुपयाची मदत करत आहोत. तसेच आमचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी आमचे अभिनेत्री असतील, आमचे सभापती मॅडम आहेत, तसेच आमचे सर्व मंत्री आहेत, बाकीचे आमचे हे सगळे तमाम आमची ही जनता यांच्या समवेत आम्ही आज तिला 10,000 रुपये सभापती मॅडम त्याला देतील.
गुणवत्तेची प्रदीर्घ परंपरा लाभलेल्या सावंतवाडी येथील कैलासवासी सौ सुधाताई वामनराव कामत विद्यामंदिर जिल्हा परिषद सावंतवाडी शाळा नंबर 2 या शाळेनं शिष्यवृत्ती परीक्षेत पुन्हा एकदा आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. अंतिम गुणवत्ता यादीत या एकाच शाळेतील तब्बल 14 विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करत मानाचं स्थान पटकावलंय. प्रशालेचा आराध्य आपटे जिल्ह्यात प्रथम तर राज्यात 9वा आलाय. पाहूया. समोर दिसणारा बॅनर हा कुठल्या कोचिंग क्लासचा नाही, कुठल्या मोठ्या इन्स्टिट्यूटचा नाही. हा बॅनर आहे कैलासवासी सुधाताई वामनराव कामत विद्यामंदिर जिल्हा परिषद पूर्व प्राथमिक PM श्री शाळा सावंतवाडी नंबर 2. आपण त्या शाळेमध्ये आलेलो आहोत. बॅनरवर तुम्ही पाहिलं असेल तर शाळेचे 14 विद्यार्थी हे शिष्यवृत्तीधारक ठरलेत आणि त्यातला एक विद्यार्थी हा जिल्ह्यात पहिला आला आहे आणि राज्यात 9वा क्रमांक त्याने प्राप्त केला आहे. जिल्हा परिषद शाळेची मराठी शाळेची ही ऐतिहासिक कामगिरी आहे आणि या कामगिरीबाबत बोलण्यासाठी ह्या शाळेचे शिक्षक ज्यांनी या विद्यार्थ्यांवर मेहनत घेतली, हा निकाल लावण्यासाठी प्रयत्न केले, असे सगळे शिक्षक इथे आहेत. या शाळेचे मुख्याध्यापक बांदिवडेकर सर आहेत. सर, काय सांगाल, आज तुमच्या शाळेनं एक ऐतिहासिक असा निकाल जिल्ह्यात लावलेला पाहायला मिळतोय, राज्यात तुमची मुलं चमकली, या निकालाबद्दल काय सांगाल? खूप आनंद होतोय. सर्वप्रथम आपले आभार की एवढ्या मोठ्या कामगिरीनंतर कोकणसाद लाईव्हने आम्ही दखल घेतली आणि इथपर्यंत आलात. अगदी ऊर अभिमानाने भरून आलं आहे की सावंतवाडीचं नाव आज या सुधाताई कामत शाळेमुळे संपूर्ण राज्यात संपूर्ण जिल्ह्यात शाळेचं नाव झालं. त्यामुळे आम्ही सर्व शिक्षक, आमची व्यवस्थापन समिती, आमचा पालक वर्ग, त्याचप्रमाणे शिक्षणप्रेमी ह्या सगळ्या सावंतवाडीतले माजी विद्यार्थी या सगळ्यांचा ह्यामध्ये खालीचा वाटा आहे. शिक्षक म्हणून जरी आम्ही राबलो असलो तरीसुद्धा जे आमच्या बाकी पाठबळ उभं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यामध्ये आमची मुलं आणि आमचे पालक यांचं योगदान खूप मोठं आहे याच्यामध्ये. निश्चितपणे या निकालानंतर जिल्ह्यातल्या काही अधिकाऱ्यांकडनं, जे शिक्षण खात्यातले आहेत किंवा इतर काही मंडळींकडनं तुम्हाला काही फोन आले का किंवा या कौतुकासाठी काही पत्र आली का, तशा काही प्रतिक्रिया त्यांच्या कोणाच्या आल्या का? सध्या परिस्थिती म्हणजे बघायचं झालं तरी सन्माननीय आंगणे साहेब यांची मला व्हॉट्सअपवर मेसेज आला होता की त्या अभिनंदन म्हणून. त्याचप्रमाणे आमचे गशीय सन्माननीय शेर्लेकर साहेब, केंद्रप्रमुख ठाकूर साहेब आणि आमच्या अखिल संघाच्या संघटनेचे आमच्या देसाई सर या चौघांनी इथे येऊन आमचं अभिनंदन केलं. आणि जिल्ह्यावरून तसं अजून काही आम्हाला अभिनंदन पत्र वगैरे आलं नाही आहे, पत्र वगैरे. पण सन्मान्य माजी शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांनी आम्हाला संदेशादर्शक शुभेच्छा दिलेल्या आहेत, आम्हाला शुभेच्छा संदेश दिलेला आहे. निश्चितपणे या शिष्यवृत्तीत अव्वल येण्यासाठी अनेक कोचिंग क्लास असतात, अनेक कोचिंग क्लासमध्ये मुलं जातात. पण तुमच्या शाळेत असे काही कोचिंग क्लासमध्ये जाणारी मुलं होती का, किंवा तुम्ही या मुलांना कसं घडवलं ज्यामुळे आज ते जिल्ह्यात राज्यात अव्वल आले? खरं तर कोचिंग क्लासेस वगैरे मुलं काही नाही आमच्याकडे. इथे आमचा जो सुधाताई कामतचा इतिहास आहे मागचा तो खूप चांगला आहे बाबतीत. आणि सन्मान्य माझे मित्र वर्ग शिक्षक आहेत त्या वर्गाचे, ते आणि आमची पूर्ण टीम जी आहे या टीमने सगळं जे सांभाळलेलं आहे. कोचिंग क्लासची मुलं याच्यात कुठचंच काही नाही, सगळं आम्ही जवळपास सगळ्या 9:30 आमचे क्लास सुरू होतात निःशुल्क, कुठेही काय नाही. त्यात रविवारचा वेळ मिळेल तेव्हा आम्ही काम करतो. त्यामुळे संध्याकाळी पण 5:30 पर्यंत आम्ही क्लास घेतो. अशा प्रकारे सगळं हे टीम वर्क आहे, वर्ग शिक्षकाची मेहनत आहे. मुख्याध्यापक म्हणून मी काम केलं, ढवळबाई असतील, आमच्या ठाकूर मॅडम, गावडे मॅडम, जाधव मॅडम या सगळ्यांनी मिळून त्याच्यावर वर्गावर काम केलं आणि त्याचं सांघिक यश आमचं सगळ्यांचं आहे. आणि त्यामुळे ते यश तुम्हाला खूप खुलून दिसतं आहे. क्लासचं यामुळे कुठच्या मुले इथलं क्लासला जात नव्हतं. निश्चित जिथे वर्ग दिसत आहेत आजही जिल्हा परिषदची शाळा दिसत नाही आहे. यामागचं नेमकं काय कारण आहे? कारण शाळा बांधकामाला काढली असंही समजतं. इथे आता किती दिवस झाले तुम्ही या बिल्डिंगमध्ये शाळा शिकवताय किंवा विद्यार्थ्यांची शाळा भरते? खरं तर ती खूप मोठी गंभीर बाब आहे. कारण गेल्या वर्षी शाळा आमचं बांधकाम सुरू झालं, म्हणजे बांधकाम करण्यासाठी आम्हाला शाळा निर्लेखन करा म्हटलं. आम्ही डिसेंबरमध्ये शाळा ती जमीनदोस्त केली आणि इथे राहायला आलो. सांगायला वाईट वाटतं आहे की जवळपास 15,000 रुपये भाडं आम्ही लोकसहभागातून देतो आहे, लाईट बिल भरतो आहे, पाणी बिल भरतो आहे. जवळपास आम्हाला 20,000 रुपये आम्ही आमच्या पालक सहभागातून खर्च करतो आहे आणि जवळपास 8 महिने अशा प्रकारे आम्ही शाळा चालवलेली आहे. पण अजूनही शासनाचे लालफितीचं जे काम अडकलं आहे बांधकामाचं, त्याचा अजून काही पत्ता नाही, अजून एकही तिथली वीड हल्ली नाही.
आणि अजून काहीच कामाचा सुरुवात झाली नाही. त्यामुळे जरा वाईट वाटते की जिल्ह्याभर शाळा टिकवायची कशी हा प्रश्नसुद्धा आता आमच्याकडे, कारण ह्या इमारतीच्या कारणामुळे जवळपास आमची यंदाची जी पटसंख्या होती ती 200 पार करणार होती आमच्या कामामुळे. पण ह्या सोयीसुविधा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे आज पालकांना सोयीसुविधा हव्यात, त्यामुळे थोडंसं पटसंख्येवर परिणाम झाला आहे आमच्या या गोष्टीमध्ये. त्यामुळे जरा वाईट वाटते मनाला. निश्चितपणे तुम्ही म्हटलं जिल्हा परिषदची शाळा टिकवायची कशी. एक शेवटचा प्रश्न माझा तोच आहे. आज अनेक जण गळे काढताना आम्ही बघतो की मराठी शाळा बंद पडत आहेत, मराठी शाळेत मुलं जात नाही. मग आज तुमच्या मराठी शाळेत मुलं येत आहेत, असा निकाल लागतोय जो कोचिंग क्लासेसचा लागतो त्याच्यापेक्षा चांगला निकाल लागतोय, तर त्याबद्दल मग तुम्ही काय सांगाल, एक शिक्षक म्हणून आणि एक नागरिक म्हणून सुद्धा? या सावंतवाडी तालुक्याचा सुपुत्र आहे मी. ह्या तालुक्यात जन्म झाला माझा. त्यामुळे कसं असतं, जर शिक्षकांनी आम्ही ठरवलं की आपण काहीतरी प्रवाहापेक्षा वेगळं चालायचं, वेगळं वागायचं, वेगळं काहीतरी घडवायचं, जिल्ह्याभर शाळा बंद पडणार नाही. माझं स्वतः तर माझ्या स्टाफचं एक कौतुक करतो मी की आम्ही एक ब्रीदवाक्य धरून काम करतो आहे की देहाचा ध्यास लागला म्हणजे कामाला त्रास वाटत नाही. आज सगळे आम्ही स्वप्न बघतो, केव्हा तरी आज आमच्या राज्यात 9वा विद्यार्थी आलेला आहे, आराध्य अमोल आपटे. आम्ही स्वप्न बघतो सगळे की ह्या सावंतवाडी नंबर 2चा विद्यार्थी पुढच्या 5 वर्षात राज्यात पहिला असावा, हे स्वप्न होऊन घेऊन चालतो आहे आम्ही. त्यामुळे ध्येय आम्ही धरले सगळ्यांनी मनात. त्यामुळे आम्हाला कामाला त्रास वाटत नाही. आणि भविष्यात जिल्ह्याभर शाळा जर टिकवायची असेल तर जर आम्ही सगळ्या आपल्या जिल्ह्यात सगळ्या शिक्षण जर काम चांगलं केलं तर हे अशक्य नाही आहे. शाळा टिकणार. उलट मी हे स्वप्न बघतोय की सावंतवाडी सगळ्या ज्या खाजगी शाळा त्या बंद करायचा माझा विचार आहे. फक्त आमचं बांधकाम सुरू होऊ दे, मग सगळ्या शाळा बंद सुद्धा करायची ताकद माझ्या मनगटात आणि माझ्या सगळ्या स्टाफमध्ये आहे. हे शब्द मी तुम्हाला देते या निमित्ताने. निश्चितच आपण पाहिलं एकीकडे गळा काढला जातो की मराठी शाळा बंद पडत आहेत, मराठी शाळांकडे मुलं वळत नाही, मराठी शाळेत जात नाही आणि पटसंख्या अभावी शाळा बंद करावी लागतात अशी परिस्थिती आहे. मात्र दुसरीकडे पाहिलं तर ही सुद्धा मराठी शाळाच आहे. आज त्या शाळेत मुलांना बसण्यासाठी इमारत नाही, इमारतीच्या बांधकामाबद्दल शिक्षकांनी सुद्धा खंत व्यक्त केली आहे. त्याच्यामुळे पटसंख्येवर पण परिणाम झाला आहे. मात्र निकालात कुठेही परिणाम झालेला दिसत नाही. उच्च असा निकाल, ऐतिहासिक असा निकाल त्यांच्या शाळेनं लावलेला आहे. जे विद्यार्थी आहेत, जे गुणवंत विद्यार्थी आहेत, ते घडवण्याचं काम शिक्षकांनी केलं आहे, पालकांनी केलं आहे, लोकसहभागातनं केलेलं पाहायला मिळतं. या सगळ्या गोष्टी होत असताना आज गरज आहे तर प्रशासनाकडनं, सरकारकडनं अशा शिक्षकांना, अशा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळण्याची. मात्र ती देखील ज्या पद्धतीत मिळाली पाहिजे ती मिळताना दिसत नाही. ती जर मिळाली तर निश्चितपणेच गळा काढून रडणाऱ्यांना ही संधी मिळणार नाही की मराठी शाळेत मुलं जात नाही, मराठी शाळेतली मुलं मागे पडतात, मराठी शाळा बंद पडत चालल्यात. याच्यासाठी आज जर गरज कुठली असेल तर सरकारनं, प्रशासनानं या अशा लोकांना, या अशा विद्यार्थ्यांना, या अशा शिक्षकांना त्यांच्या पाठीवर थाप मारण्याची गरज आहे. जेणेकरून असाच निकाल हा फक्त एका शाळेत नाही, कारण इथली 4 नंबर शाळा असेल, जिल्ह्यातल्या अनेक शाळा असेल, तिथेसुद्धा अनेक विद्यार्थी हे शिष्यवृत्ती धारक झालेले आहेत, शिष्यवृत्ती त्यांनी प्राप्त केलेली आहेत. उज्ज्वल निकालाची परंपरा त्यांनीसुद्धा कायम राखलेली आहे. मात्र जिल्ह्यात पहिला येणारा आणि 14 विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक होणारी ही एक शाळा असल्यामुळे अशा शाळांना, ज्या जिल्हा परिषद शाळा एकीकडे लोप पावत चालत असताना, शाळा टिकवण्यासाठी प्रयत्न करत असताना, त्यांना आज प्रोत्साहन देण्याची, त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहण्याची गरज ही सरकारची आणि शासनाची आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.